हवामान बदलताच सर्दी, खोकला, घसा खवखवणे, ताप यासारख्या समस्या जाणवू लागतात. तर काही लोकांना दिवसापेक्षा रात्री जास्त खोकला येतो. रात्री खोकला जास्त येत असेल तर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी हळदीसोबत मध घेऊ शकता. तसंच गरम पाण्यात मेथीदाणे उकळून त्याचं पाणी देखील पिऊ शकता. त्यामुळे तुमचा घसा स्वच्छ होईल आणि खोकल्यापासून आरामही मिळेल. तसंच तुळशीचं पान चवळल्यानेही खोकल्यापासून आराम मिळतो. कोरडा खोकला कमी होत नसल्यास 1-2 दिवस नियमित आवळा पावडरचं पाणी प्या. यामुळेही नक्कीच फरक पडेल. वरील उपाय करूनही खोकल्यात आराम न झाल्यास, खोकल्याचा त्रास वाढल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. योग्य काळजी आणि योग्य उपायांनी खोकल्यावर नियंत्रण मिळवता येतं.